बबन साळगावकर सारखी रिकाम टेकडी माणसं ज्यांना जनतेने नाकारलं त्यांना 300 मतं मिळाली, अशी माणसं काही जणांना बरोबर घेऊन प्रशासनास वेटीस आणतात आणि कामगारांना सुद्धा काहीतरी वेगळं सांगून काम बंद आंदोलन करतात। याच्यामुळे काय होतं की पुरी जी सावंतवाडी शहरातली जनता आहे, पुरी 40,000 लोक ती वेटीस धरली जातात। कदाचित शिक्षणाचा अभाव असेल म्हणून ते कदाचित असे निर्णय घेत असतात। माझं असं म्हणणं आहे, जर कामगारांचा पेप वगैरे काय द्यायचे असतील तर त्यांना त्यांचा अधिकार तो मिळालाच पाहिजे, 100% मिळाला पाहिजे। कामगार काम करतात, या घाणीमध्ये काम करतात, त्यांचा 1 रुपया सुद्धा राहता का म्हणे ह्या मताचा मी माणूस आहे। पण काम बंद करणं हा त्याच्यावर जो उपाय नाही। म्हणून 40,000 लोकांना शिक्षा, ती सगळी घरातली घाण घरात ठेवणं हे बरोबर आहे काय? जर तुम्ही प्रशासनावर बैठक करा, तुमच्या मागण्या मान्य करा, इथे आमदार आहेत त्यांच्या कानावर घाला, त्यांच्याकडनं नाही झालं तर अनेक कलेक्टरकडे तक्रार करा, कॉन्ट्रॅक्टरची तक्रार करा, त्यांच्यावर गुन्हे नोंद करा, पण तुम्ही काम बंद करायचं नाही, हे बरोबर नाही। 40,000 लोक राहतात, त्यांचा प्रश्न आहे। कामं बंद राहिल्याने अनेक गटार तुडुंब भरली आहेत घाणीने, ती साफ करायची आहे। असं हे बरोबर नाही। बबनरावांनी समजलं पाहिजे। आता कमी बोललो, उद्या आणि कामगारांना पण सांगतो, तुम्हाला जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर अनेक मार्ग आहेत, कोर्ट आहे, प्रशासनाबरोबर तुम्ही बोला, असे अनेक मार्ग आहेत। त्याच्यामुळे यावर आणि मी जास्त बोलणार नाही। प्रत्येकाने गोष्टी समजून घेतल्या पाहिजे।